विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आता गेले 2-3 दिवस तुम्ही सीईटीचा फॉर्म फिलिंग सगळ्या विद्यार्थ्यांचं सुरू आहे। प्रचंड शंका आहे तुमच्या मनात, ईडब्ल्यूएस मधून आता भरला आणि नंतर मग ओपन मधून घेता येईल का, आता ओपन मधून पुन्हा ईडब्ल्यूएस साठी अप्लाय करता येईल का, डॉक्युमेंट्स, कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्यावरचं नाव वेगळं आहे, ॲक्च्युली इकडचं नाव वेगळं आहे। मी माझ्याच घरातलं उदाहरण देतो, ठीक आहे। माझा भाऊ, चुलत भाऊ माझा, आता त्याच्या वडिलांचं नाव जालंधर आहे, ओके, आणि पण जालिंदर असं स्पेलिंग झालं होतं, लक्षात घ्या, ओके। मग हे चेंजेस मोस्ट इम्पॉर्टंट आहेत खरोखर। तुम्हाला सांगू का बाळांनो, 1 महिना वेळ आहे आपल्याकडे, बरोबर आहे। सीईटीचा फॉर्म भरत असताना कोणतीही चूक करायची नाही आहे तुम्हाला, ओके। मग करायचं आहे काय, फॉर्म कसा भरला पाहिजे, ओके। मी तुम्हाला सांगू का, अतिशय छोटा व्हिडिओ मी आता तयार करतोय। ॲक्च्युली मी याच्यात एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे गेले 2 दिवस मी व्हिडिओ अपलोड केलाच नव्हता या संदर्भात, पण मला इतकी मुलं डाऊट विचारतात ना, मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय, मी इथं आरजी लेक्चरर्स हे चॅनल आहे, त्याच्यावर सरांनी डिटेल व्हिडिओ तयार केलाय। अलगेज सरांचा एक डिटेल व्हिडिओ आहे, ओके, त्यांचे एक मित्र आहेत लातूरचे, त्यांनी तो डिटेल व्हिडिओ दिलेला आहे। त्याच्यानंतर मुकेश नायक सरांनी पण 25-26 मिनिटाचा डिटेल व्हिडिओ आहे, आणि आपला यश दादा तर आहेच, ओके। यश आराधेनं तुम्हाला खूप म्हणजे थोडक्यात डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहेच, ओके। मेन काय आहे की मोबाईलवरून तुम्ही सीईटीचा फॉर्म फिल करू नका, ओके, नकोच, ठीक आहे। तुमचा लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल, तुम्ही आता एक्सपर्ट असाल, काही चूक होणार नाही याची गॅरंटी असेल, ठीक आहे। पण सर्वसामान्य ग्रामीण भागात कसं असतं लक्षात घ्या की तुम्हाला नेट कॅफे शिवाय पर्याय नाही आहे बाळांनो। बरं, नेट कॅफेमध्ये पण ती व्यक्ती अनुभवी पाहिजे, ओके, त्यांना या गोष्टीचा एक्सपिरियन्स पाहिजे, लक्षात घ्या। सगळ्यात महत्त्वाचं, फॉर्म भरल्यानंतर तो क्रॉस चेक करणं, सबमिट करायच्या अगोदर, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, ओके। मग आता मी तुम्हाला सांगितलं का, मला एक छोटा व्हिडिओ एवढाच करायचा होता की ह्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय बाळांनो, वेळ काढा, हे व्हिडिओज बघा, ओके, सगळं समजून घ्या फॉर्म फिलिंग। तुमचे काही इश्यूज असतील, आता मी आणखीन एक सांगू का, प्रत्येक इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन कमिटी असते, ओके, तिथं तुम्हाला खरोखर मनापासून हेल्प केली जाते। म्हणजे तुम्ही ज्या एरियात राहता तिथं एखादं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, तिथं जाऊन प्रत्यक्ष भेट द्या, पॉसिबल नसेल फोन करा, फोनवरून विचारा, तुमचे डाऊट्स काय असतील ते विचारा। आता समजा बघा, आता ईश्वर हे नाव आहे, मराठीतून ईश्वर, ठीक आहे, पण स्पेलिंगमध्ये तो एच राहिला तर, ओके, इश्यूज आहेत। मग हे कसं सॉल्व्ह होणार, हे तुम्हाला ते कॉलेजमधून माहिती दिली जाईल। 1 महिना वेळ आहे, 1 महिन्यात सगळ्या गोष्टी क्लिअर होऊ शकतात, लक्षात घ्या। आणि पॅनिक बिलकुल व्हायचं नाहीये, कुठलाही प्रॉब्लेम, कुठलीही अडचण होते ते सॉल्व्ह होते, हे लक्षात घ्या। काही काळजी करू नका, फक्त तुम्ही फॉर्म या 2 दिवसात व्यवस्थित भरा। आता सगळं ठीक आहे, फॉर्म फिलिंगचं मी तुम्हाला आयडिया दिलेली आहे। आता मी तुम्हाला सांगतो की यश आराधे यांनी जी सिरीज सुरू केली 45 डेज 45 मॉक टेस्ट, याला तुमचा सपोर्ट खूप चांगला मिळाला आहे। पण सध्या 2 दिवस काय तुम्ही याच्यात गुंतलाय, त्याच्यामुळे अभ्यासावर लक्ष नाही आहे बऱ्याच जणांचं। मला काय सांगायचं आहे तुम्हाला की खरोखर 40-45 दिवस जे उरलेत, हे प्रॉपर आपण युटिलाइज जर केले व्यवस्थित, तर बाळांनो लाईफ चेंजिंग ठरणार आहे सगळं, ओके। गोल्डन डेज आहेत म्हणूया आपण हे, इथं आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा वापर करायचा आहे। स्वतःचं टाइम टेबल, अभ्यासाचं शेड्यूल, मॉक टेस्ट या द्यायच्याच आहेत, लक्षात घ्या, ओके। आणि तुम्ही अभ्यास कराल याची मला खात्री आहेच, ठीक आहे। आपले इंटिग्रेशनच्या सिरीजचे ऑलमोस्ट 17 व्हिडिओ झालेत, ओके। आज एक मोठा व्हिडिओ असणार आहे पार्शल फ्रॅक्शन, मी त्यात कंप्लीट करणार आहे, लक्षात घ्या। इंटिग्रेशन बाय पार्शल फ्रॅक्शन थोडासा मोठा व्हिडिओ होणार आहे। माझं तुम्हाला सजेशन काय आहे बघा, की मी ते व्हिडिओ इंटिग्रेशन तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर इंटिग्रेशनची सिरीज आहे ती फॉलो करा बाळांनो, ओके। क्रॅश कोर्समध्ये मी 1 आठवड्यानंतर इंटिग्रेशन स्टार्ट करणार आहे। क्रॅश कोर्सच्या सगळ्याच मुलांना मी रिक्वेस्ट काय करतोय, याच प्लॅटफॉर्मवरून रिक्वेस्ट करतोय की इंटिग्रेशनची सिरीज, तुमचं इंटिग्रेशन कच्चं असेल तर पहिला ही सिरीज फॉलो करा, कारण मी क्रॅश कोर्समध्ये काय करणार आहे की शॉर्टकट टेक्निक्स, ओके, खूप शॉर्टकट्स आहेत इंटिग्रेशनमध्ये, कमी वेळात आपल्याला सोडवता येतं, ट्रिक आहे, पण जर बेसिक माहीत नसेल तर त्याचा यूज होणार नाही आहे, ठीक आहे। मग गेली 2 दिवस प्रचंड लोड पण होता, ह्याचं रिझन काय की आता ऑफलाईन ॲडमिशन सुरू झालेत, त्याच्यामुळे त्या प्रत्येक पालकांशी बोलावं लागतंय, त्यामुळे गेले 2 दिवस व्हिडिओज कमी आले चॅनलवरती, लक्षात घ्या।
कारण स्वतःची पण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. मग छोटासा व्हिडिओ तर एंड करतोय. मी मगाशी जेवढे चॅनलचे सांगितली नावं त्या प्रत्येकाची लिंक मी दिलेली आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघा. नेट कॅफेमध्ये जावा. यश आराध्य हे चॅनल नक्की फॉलो करा, कारण ते डेडिकेटेड त्याच गोष्टीसाठी चॅनल आहे. आता माझं चॅनल आहे, याच्यावर पण मी इन्फॉर्मेशन देऊ शकतोय. ओके, काही देऊ शकतो, त्याच्यावर काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एवढ्या इन्फॉर्मेशन अगोदर मिळाल्या असतील तर माझा आणखीन एक त्यात मला लोड द्यायचा नव्हता, लक्षात घ्या. म्हणून 2 दिवस मी त्याच्यावर व्हिडिओ अपलोड केला नव्हता. उद्यापासून मी जरा अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवणार आहे. आज इंटिग्रेशन तुम्हाला बघायचं आहे, मोठं लेक्चर आहे आणि बेस्ट असणार आहे. 1-1.5च्या दरम्यान मी अपलोड करतोय. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.